एका तळ्या काठी होत जोडप एक मगरीच, नवरा त्यातील शुभ्र मनाचा फूल जस तगरीच. पण बायको त्याची लबाड तिची कधी न भागे हाव, नवरोबाशी हट्ट करे ती माझ्यासाठी धाव. एके दिवशी नवरोबा तो कष्टी झाला भारी, झाडाखाली आला तो एका भर दुपारी. झाड होत आंब्याचं ते त्यावर होत माकड, मगरीला या पाहून मग त्याची झाली गडबड. धीरानं ते म्हटलं तिला कसं काय बरंय. मगर म्हणे त्याला अरे बाबा जगतोय हेच खरंय. मग माकड आणि मगरीची मैत्री झाली गाढ, माकड देई रोज त्याला आंब्याचे ते पाड. एके दिवशी माकडाने त्या आंबे दिले खूप, ने म्हणे हे बायकोसाठी तळ्यातून सुखरू. मगरीने ते आंबे त्याच्या बायकोला दिले, आंबे खाऊन बायकोचे त्या तृप्त मन झाले. तिला वाटले माकडाने ज्या आंबे दिले गोड, त्या माकडाचे काळीज मग असेल किती गोड. मगर म्हटली त्याला मला काळीज हवंय त्याचं, भोळा भाबडा नवरोबा तो काय चालणार त्याचं. नवरोबा मग नेहमी सारखा आला झाडापाशी, काळीज नेण्या माकडाचे त्या घेऊन युक्ती खाशी. मगर म्हणे माकडाला त्या चल खरी माझ्या, बायको आहे खुश अशी त्या मैत्रीवर तुझ्या. तिने आहे मेजवानी तुझ्याच साठी केली, माकड झाले तयार त्याला कळली नाही खेळी. माकड मग ते मगरीच्या पाठीवरती बसले, पाण्यामध्ये शिरल्यानंतर माकड पुरते फसले. माकड होत मजेत त्याला कसलेच नव्हते भान, त्याला वाटे आज आपला दिवस आहे छान. पण तळ्याच्या मध्ये जाता मगर म्हटली त्याला गोड गोड काळीज हवंय तुझ माझ्या बायकोला. माकड पडले कोड्यात त्याने लगेच केली युक्ती, म्हणे मग ते मगरीला त्या मिळवा याला मुक्ती. गोष्ट आहे छोटी पण अडचण आहे त्या, काळीज असते आमचे बाबा टांगलेले झाडात. काळजासाठी दोघे मग तळ्या काठी आले, टुंकन उडी मारत माकड झाडावर गेले. आणि म्हणाले मगरीला असे कधी का होते, शरीराच्या बाहेर कधी काळीज का असते. नियत भारी वाईट तुझी मैत्री नको आता, जीवानिशी गेलो असतो तुझ्या संगे जाता. आपण सुद्धा असेच नेहमी वाचू शकतो तेव्हा, संकट येता चालून आपण युक्ती लढवू जेव्हा. आपण सुद्धा असेच नेहमी वाचू शकतो तेव्हा, संकट येता चालून आपण युक्ती लढवू जेव्हा.